यानंतर एक धक्कादायक बातमी बीड मधून समोर येते। महाराष्ट्र शासनानं विक्रीस बंदी घातलेल्या रेस्पी फ्रेश टीआर कफ सिरपचा साठा हा जिल्ह्यात सापडलाय। लहान मुलांना खोकल्यासाठी दिल्या जाणाऱ्या या सिरपमुळे मध्य प्रदेशात 20हून अधिक बालकांचा मृत्यू झाल्यानं देशभरात संताप व्यक्त झाला होता आणि त्यानंतर शासनानं या सिरपवर तात्काळ बंदी आणली होती। मात्र तरी सुद्धा बीडमध्ये या बंदी घातलेल्या सिरपच्या 500 बाटल्या आढळून आल्यानं औषध प्रशासनात खळबळ उडाली आहे। अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून। आकाश, काय अधिक माहिती या संदर्भात? बीड मधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे। मध्य प्रदेशात 20हून अधिक बालकांचा मृत्यू झालेल्या सिरपच्या ज्या बाटल्या आहेत त्या बीड जिल्ह्यामधील विविध भागांमध्ये त्याचा साठा आढळल्याचं बघायला मिळत आहे। यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागाने ही मोठी कारवाई केली आहे। यामध्ये बीड शहरामध्ये 177 बीड शहर तथा तालुक्यामध्ये 177 बाटल्या आढळल्या आहेत। तसेच गेवराईमध्ये 166, परळी तालुक्यामध्ये 72 व आष्टी तालुक्यामध्ये 18 बाटल्याचा पुरवठा जो आहे हा एजन्सीमार्फत झाला होता। तर बीड मध्ये जे आहे पुण्यातील एका एजन्सीकडून 2 बीडच्या एजन्सीला हा पुरवठा करण्यात आला होता। त्यानंतर या प्रत्येक तालुक्यामध्ये या बाटल्या ज्या आहेत या सिरपच्या बाटल्या प्रत्येक मेडिकल वरती पोहोचलेल्या आहेत। तर काही बाटल्यांची विक्री देखील झाल्याची माहिती समोर येत आहे। तर आता अन्न औषध प्रशासन विभागाकडून ह्या बाटल्या कोणत्या मेडिकल वरती विक्रीसाठी गेल्या आहेत याचा पाठपुरावा केला जात आहे आणि त्या परत घेण्याचा देखील प्रयत्न जो आहे अन्न औषध प्रशासनाकडून केला जातोय। मात्र या प्रकरणी आता काय कारवाई केली जाते अन्न औषध प्रशासनाकडून हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे। निश्चितच आकाश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी।